महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला आहे. सगळीकडे खळबळ उडालेली आहे. शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली आहे. राष्ट्रवादीचे प्रमुख नेते अजित पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथसुद्धा घेतली आहे. अजित पवार यांच्यासोबत 30 आमदार असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीचे एकूण 9 आमदार मंत्रिमंडळात सामील होणार आहेत, त्यामध्ये अजित पवारसुद्धा आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्रात एकूण 54 आमदार आहेत, त्यातील 30 ते 40 आमदारांचा अजित पवार यांना पाठिंबा आहे. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, अनिल भाईदास पाटील, आदिती तटकरे, संजय बनसोडे, बाबूराव आत्राम यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा तिसऱ्यांदा राजकीय भूकंप झाला आहे. यामुळे सगळीकडे खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी मराठी महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.